नमस्कार मित्रांनो, विज्ञानकट्टाच्या YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीचा जो हीट नावाचा चॅप्टर आहे किंवा उष्णता नावाचा जो चॅप्टर आहे त्याच्यामधलं एक कन्सेप्ट आहे छोटासा लॅटंट हीट म्हणून, किंवा त्याला आपण अप्रकट उष्मा असं म्हणतो। तर तो अप्रकट उष्मा म्हणजे काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। चला तर मग सुरू करूया आपला लॅटंट हीट। आता बघा, याच्यामध्ये थोडासा प्रयोग तुम्हाला इथे सांगितलेला आहे की काय करायचंय, ज्याचे करून आपल्याला लॅटंट हीट नावाचा कन्सेप्ट समजेल। काय करायचंय, टेक अ फ्यू पीसेस ऑफ आईस इन अ ग्लास बीकर। बरं घेतले, ठीक आहे। आता काय करायचं, इन्सर्ट अ बल्ब ऑफ थर्मामीटर इन आईस अँड मेजर इट्स टेम्परेचर। म्हणजे थोडक्यात आपल्याला बर्फाचे तुकडे एका छोट्याशा याच्यामध्ये घ्यायचे आहे, बीकर मध्ये घ्यायचे, आणि त्याच्यामध्ये आपल्याला थर्मामीटरचा जो बल्ब आहे, आपला मर्क्युरी थर्मामीटर जो आपण लॅब मध्ये वापरतो, तो आपल्याला ठेवायचा आहे। ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे, मेजर इट्स टेम्परेचर, द टेम्परेचर ऑफ दॅट आईस what will be, that will be near about 0 degree centigrade. The temperature of ice, that we know that the temperature of ice that is 0 degree centigrade. Okay, so the temperature of that ice that we measured and it came to be 0 degree centigrade. ते 0 degree centigrade पर्यंत आलं। त्याच्यानंतर काय केलंय आपण, put the beaker on a stand. एका स्टँड वरती त्याला ठेवलं, जसं इथे दाखवलंय ट्रायपॉड स्टँड वरती ठेवलं, and heat the ice using a burner. बर्नरच्या साहाय्याने त्या आईसला काय करायचंय, आपल्याला उष्णता द्यायची। we need to provide the heat to that ice. What will happen, we will record the temperature using thermometer after every minute. After every minute, प्रत्येक मिनिटाला आपल्याला त्याचं तापमान मोजायचं। we have to record the temperature using the thermometer after every minute. As ice is heated, it starts melting. It starts melting. थोड्या वेळानंतर काय होईल, तो बर्फ वितळायला लागेल। Stir the mixture of ice and water. मग हे आईस आणि वॉटरचं मिक्सचर आहे ते आपल्याला स्टर करायचं आहे। Continue the heating even after ice starts melting. आपल्याला हीट कंटिन्यू करायची आहे इवन आफ्टर द आईस इज मेल्टिंग। ओके, त्याची प्रोसेस सुरू होईल, आईस मेल्ट व्हायला सुरुवात होईल, हळूहळू हळूहळू संपूर्णपणे तो आईस मेल्ट होईल। ओके, तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस कंटिन्यू करायची आहे। आफ्टर दॅट ड्रॉ अ ग्राफ ऑफ टेम्परेचर वर्सेस टाइम। ड्रॉ अ ग्राफ ऑफ टेम्परेचर वर्सेस टाइम। टेम्परेचर वर्सेस ग्राफ आपण काढला, तो इथे तुम्हाला आकृतीमध्ये दिसत असेल। तर याच्यावरनं काय लक्षात येतं, तर आपल्याला पहिली गोष्ट अशी लक्षात येते बघा, की द टेम्परेचर ऑफ आईस इनिशियली दॅट वॉज 0 डिग्री सेंटीग्रेड. आईस स्टार्टेड टू मेल्ट, द टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. आईस स्टार्टेड टू मेल्ट बट टेम्परेचर रिमेन कॉन्स्टंट. तो बर्फ वितळायला सुरुवात झाली तरी सुद्धा तापमान 0 अंश पर्यंत होतं। म्हणजे we are providing the heat to that ice, but that ice is converting into liquid. Okay, but the temperature is not increasing. The temperature is not increasing. मग we are providing heat, but the heat कुठे जाते आहे, where that heat goes, that goes heat into the liquid molecules. Into the liquid molecules. The liquid water which is present in that beaker at this time, that will have more energy as compared to that of the ice which is present in that beaker. त्या बीकर मध्ये असणाऱ्या बर्फापेक्षा त्या पाण्याच्या रेणूंमध्ये जास्त ऊर्जा असेल। आपण जी ऊर्जा प्रोव्हाइड करतोय, आपण जी हीट एनर्जी प्रोव्हाइड करतोय, दॅट इज hidden into that liquid molecules. ती त्याच्यामध्ये लपते आहे, ती त्याच्यामध्ये लपते आहे। ही जी उष्णता आहे, टेम्परेचर वाढत नाहीये, ही जी उष्णता आहे ती त्या लिक्विड पार्टिकल्स मध्ये लपलेली आहे, तापमान वाढत नाहीये आणि म्हणून ती लपलेली आहे, आणि त्या उष्णतेला आपण म्हणतो लॅटंट हीट। तुम्हाला इथे सुरुवातीला ग्राफ मध्ये बघा दिसेल की जे टाइम आहे तो टाइम काही वेळापुरता जातोय, पण टेम्परेचर काही इन्क्रीज होत नाही, इट रिमेन्स कॉन्स्टंट। मग या वेळामध्ये जी एनर्जी आपण प्रोव्हाइड करतोय, दॅट एनर्जी इज हिडन.
that energy is hidden in the liquid water, till the temperature goes to increase. कुठपर्यंत? जोपर्यंत तापमान वाढत नाही तोपर्यंत. मग काही वेळानंतर केव्हा कुठपर्यंत तापमान स्थिर राहील? till the complete ice is converted into water liquid. तोपर्यंत त्याचं तापमान वाढणार नाही, कारण आपण प्रोव्हाइड केलेली उष्णता त्या वॉटरच्या मॉलिक्युल्स मध्ये स्टोअर होते आहे, त्याच्यामध्ये ती लपलेली आहे, त्याच्यामध्ये ती लॅटंट झाली आहे, त्याच्यामध्ये ती हाईड झाली. दिस हीट इज कॉल्ड ॲज अ लॅटंट हीट. दिस हीट इज कॉल्ड ॲज अ लॅटंट हीट. लॅटंट का? कारण ती आपल्याला दिसत नाहीये. कशी दिसत नाहीये? कारण हीट कशामुळे दिसत असते आपल्याला? तर बाय measuring temperature. We can say that increase in heat increases the temperature, decrease in heat decreases the temperature, but here we cannot observe the change in the heat or the amount of heat which is absorbed by that liquid molecule, because the temperature is not increasing. Okay, so this kind of heat which is hidden inside the molecule at constant temperature, that is called as a latent heat. So आता बघूया तिथं latent heat म्हणजे काय? The heat energy absorbed at constant temperature during transformation of solid into liquid. आपलं जे उदाहरण होतं की बर्फ आहे तो पाण्यामध्ये कन्वर्ट होतो आहे. सो हीट एनर्जी जी ऍब्सॉर्ब होते आहे ऍट कॉन्स्टंट टेम्परेचर पाण्याच्या बाबतीमध्ये दॅट इज 0 डिग्री सेल्सिअस. ओके, so heat energy absorbed at a constant temperature during the transformation of solid into liquid is called as a latent heat of fusion. Why fusion? Because this process is called as a fusion. The conversion of solid into liquid is called as a fusion, and the heat energy which is absorbed at constant temperature, that is called as a latent heat and latent heat of fusion. Why? Because fusion is happening. Next, पुन्हा काय होईल? पुन्हा आपण कंटिन्यू करतोय. कंटिन्यू द एक्सपेरिमेंट. ओके, की त्याच्यामध्ये आपण हीट प्रोव्हाइड करतो आहे. आईसचं लिक्विड मध्ये रूपांतर झालेलं आहे. आता लिक्विडचं रूपांतर पुन्हा गॅस मध्ये व्हायला सुरुवात होईल ऍट 100 डिग्री सेंटीग्रेड. अँड जसं जसं वाफेमध्ये रूपांतर होत जाईल तसं तसं द टेम्परेचर will remain constant, and the extra heat that we are providing, that is hidden in the gas molecules. ते जे गॅस मॉलिक्युल्स आहेत, ते जे वेपर मॉलिक्युल्स आहेत, त्यांच्यामध्ये जास्तीची ऊर्जा ही साठवलेली असेल आणि ती त्याच्यामध्ये लपलेली असेल, कारण आपल्याला टेम्परेचर इन्क्रीज होताना दिसणार नाही. So the heat energy absorbed at constant temperature during the transformation of liquid into gas. Now this is liquid into gas. This process which is happening at the 100 degree centigrade in case of water at normal temperature and pressure condition. This process is called as a vaporization process. This process is called as a vaporization process. So the heat energy that is absorbed at constant temperature during transformation of liquid into gas is called as a latent heat of vaporization. याला latent heat of vaporization म्हणतात. आणि यांची व्हॅल्यू जी latent heat आहे किंवा मेल्टिंग पॉइंट असेल, बॉइलिंग पॉइंट असेल, यांची व्हॅल्यू atmospheric प्रेशर वरती डिपेंड असते. that depends on atmospheric pressure. आणि म्हणून मी म्हटलं at constant temperature and pressure. At constant temperature and pressure. If pressure changes, the value of that latent heat that will differ. So अशा पद्धतीनं हे latent heat त्याला अप्रकट उष्मा असं म्हणतात, की जो लपलेला आहे, तापमान वाढत नाही त्याच्यामुळे. तर असा हा आपला छोटासा कन्सेप्ट इयत्ता 10वीचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.